मालवण नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला आज शांततेत सुरुवात झालेली आहे। गेले अनेक दिवस राजकीय घडामोडींनी मालवणचं लक्ष जिल्ह्यातच नव्हे तर राज्यासह देशात गाजलेलं होतं। त्यामुळे या निवडणुकीचं साऱ्यांचं लक्ष लागून होतं। सुरुवात झाली ती युतीच्या विषयावरून, युती होणार की नाही होणार यावरूनच चर्चा सुरू झाल्या होत्या। अखेर भाजपने सुरुवातीपासूनच या निवडणूक स्वबळावर लढणार असा इशारा सुरुवातीपासूनच दिलेला होता। त्यानंतर महायुती म्हणजे महायुती टिकावी यासाठी स्वतः आमदार निलेश राणे हे स्वतः प्रयत्नशील होते। खासदार नारायण राणे हे सुद्धा प्रयत्नशील होते। मात्र भाजप पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचाच नारा हा पहिल्यापासूनच दिला होता। अखेर या सर्व प्रक्रियेत खासदार नारायण राणे हे कुठेही या प्रक्रियेत दिसले नव्हते। त्यामुळे युती होणार की नाही होणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झालेली होती। अखेर या सगळ्या प्रक्रियेनंतर नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन युती व्हावी यासाठी माझी इच्छा आहे या असा आग्रह धरला। त्यानंतर पुन्हा एकदा कुठेतरी युती होणार अशा पद्धतीची चर्चा या जिल्ह्यात सुरू झाल्या होत्या। मात्र भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि महायुतीच्या जी काही चर्चा सुरू झाली होती ती चर्चा कुठेतरी नंतर भरकटत गेली आणि शेवटच्या क्षणी मालवणच्या नगरपालिकेच्या निमित्ताने भाजपने अक्षरशः शिवसेनेला 4 जागा देणार असा प्रस्ताव ठेवला आणि स्थानिक आमदार असल्यामुळे शिवसेनेकडून मात्र ह्या प्रस्तावाला विरोध करण्यात आला। नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल आणि इतर काही जागांवर युती होऊ शकते असा पद्धतीचा स्वरूपाचा प्रस्ताव हा शिवसेनेकडून देण्यात आला होता। परंतु भाजप मात्र नगराध्यक्ष पदासह 12 ते 14 जागांवर आग्रही राहिली। त्यामुळे ही युतीची चर्चा फिसकटली आणि स्वबळावरच शेवट निवडणूक लढवल्या गेल्या आणि आता या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे। मात्र या सर्व प्रक्रियेमध्ये सर्वांचे लक्ष होते ते आमदार निलेश राणे यांच्याकडे। सुरुवातीपासूनच आमदार निलेश राणे हे युती व्हावी यासाठी आग्रही होते। मात्र युती न झाल्यामुळे आमदार निलेश राणे यांनी सुद्धा स्वबळावर निवडणूक रिंगणात आपले सर्व उमेदवार उभे केले। शिवसेनेकडून ममता वडाडकर या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर भाजपकडून शिल्पा खोत आणि उबाटाकडून पूजा करलकर ही 3 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत। आताच्या घडीला राजकीय वातावरण बघितलं तर आमदार बघितलं असेल शिवसेना भाजप युती न होण्यास याला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच जबाबदार असल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केला। त्यानंतर युतीत ठिणगी पडली। युतीत ठिणगी पडल्यानंतर ह्या भाजप शिवसेना युतीत ठिणगी पडल्यानंतर सर्वच पक्ष हे स्वबळावर लढले गेले। अगदी उमेदवारी अर्ज मागे घेण्याबाबत घेताना सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली होती। कारण युतीबाबत उलटसुलट चर्चा या सुरू झाल्या होत्या। तिकडे सावंतवाडीमध्ये आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा अजूनही आपली वेळ गेलेली नाही, युती होण्यासाठी मी प्रयत्नशील अशा स्वरूपाची 10 जागा देण्यास सुद्धा भाजपला दर्शवली होती। मात्र ही काही युती होऊ शकली नाही। त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना भाजप ही नंतर स्वबळावर लढली गेली। अखेर सर्वच पक्ष हे स्वबळावर लढले गेले। शिवसेना महाविकास आघाडी झाली। शिवसेना महाविकास आघाडीकडून पूजा करलकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली। भाजपमध्ये अंतर्गत नाराजी याचा फटका सुद्धा भाजपला बसण्याची शक्यता आहे। कारण शेवटच्या क्षणी उबाटाकडून अनेक पदाधिकारी हे इच्छुक होते नगराध्यक्ष पदासाठी। मात्र भाजपने ज्यांना उमेदवारी डावलली त्या पूजा करलकर यांनाच शिवसेना ठाकरे सेनेकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली। त्यामुळे पुन्हा एकदा मालवणचं राजकारण ढवळून निघालं। आता तिरंगी लढतीत झाले। त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरूच राहिले होते। अशातच आमदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप हे सुरूच राहिले होते। कारण युती व्हावी ही त्यांची सुरुवातीपासून इच्छा होती, मात्र युती झाली नाही। त्यानंतर आपण बघितलं तर भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी त्या रोख रक्कम घेऊन जातानाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर आमदार निलेश राणे यांनी व्हायरल केला होता। त्यानंतर हाच मुद्दा राज्यासह देशात गाजलेला होता। कारण भाजप पदाधिकाऱ्यांच्या भाजप पदाधिकारी पैसे वाटून निवडणूक लढवतात अशा पद्धतीचा आरोप हा आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आलेला होता। त्यामुळे संपूर्ण लक्ष हे मालवणवर आलेलं होतं। अख्खी राज्यातली मीडिया सुद्धा मालवणात आली होती। कारण मालवण निवडणूक कोणती असली तरी मालवणात संपूर्ण राज्याचं लक्ष हे मालवणवरच येतं। अगदी काल इतकी सगळी घटना घडली त्यानंतर प्रचार शांततेत सुरू झाला। अनेक नेते दिग्गज नेते हे भाजपकडून प्रचारासाठी आलेले होते। एकनाथ शिंदे हे सुद्धा शिवसेनेकडून प्रचारासाठी आलेले होते। आशिष शेलार भाजपकडून कालच प्रचाराची सांगता झालेली असतानाच आशिष शेलार यांची सभा झाली आणि या सगळ्या धामधुमीत अगदी प्रचाराची सांगता झाली आणि 10च्या नंतर रात्री भाजप पदाधिकाऱ्याची एक गाडी 4 व्हीलर मध्ये पैसे असल्याची संशयावरून
निवडणूक विभाग आणि पोलिसांनी ही गाडी तपासणी केली असता 1.5 लाख रुपये सापडल्याची अधिकृत सूत्रांनी सांगण्यात आले. त्यानंतर ही गाडी पोलीस स्टेशनला नेण्यात आली. पोलीस स्टेशन मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. कारण त्या गाडीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची काही पत्रकं होती. त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या विषयानंतर राजकारण चांगलं तापलं गेलं. कारण रात्री 1 वाजता या सगळ्या घटनेवर रात्री 1 वाजता आमदार निलेश राणे हे पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तिथून पुन्हा एकदा रोख रक्कम आणि या सगळ्या विषयावर आमदार निलेश राणे यांनी पोलीस ठाण्यात ठाण मांडून ठेवली. जोपर्यंत या अशा गाडी जप्त करत नाही तोपर्यंत आणि संशयित जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नाही असा इशारा आमदार निलेश राणे यांनी दिला होता. त्यामुळे संपूर्ण राजकारण हे ढवळून गेले. अगदी मध्यरात्री 12 वाजतापासून हे सगळा घटनाक्रम सुरू झाला. तो पहाटे 5 वाजता या सगळ्या विषयावर तोडगा निघाला. कारण गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन हे पोलिसांच्या वतीने देण्यात आलेले होते. मात्र ही गाडी नंबर प्लेट असली ते नंबर प्लेट वर कोणताही नंबर नव्हता. त्यामुळे या गाडी याचा मालक कोण आहे, या गाडीमध्ये काय आहे, ड्रग्स आहे, अशा पद्धतीचे आरोप हे आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आले होते. त्यामुळे आजपर्यंत या सगळ्या घडामोडी बघितल्या तर निलेश राणे यांनी जे काही भाजप पदाधिकाऱ्याच्या कॅश 25 लाखाची रक्कम सापडण्यात आली होती त्यामुळे त्यावेळी उलट निलेश राणे यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे आता सुद्धा आपण माघार घेणार नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा पोलीस ठाण्याने याबाबत कारवाईचे ठोस आश्वासन द्यावे अशा पद्धतीची मागणी ही आमदार निलेश राणे यांनी केलेली होती. त्यामुळे संपूर्ण रात्र ही पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी गर्दी केलेली होती. अखेर 5 वाजता पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर अखेर निलेश राणे यांनी शांत राहिले आणि या वादावर त्यानंतर तोडगा झाला आणि रात्रभर पोलीस ठाण्यात सुरू असलेले हे धुमशान अखेर आज सकाळी काय कुठचा मोड घेतो यावर सगळ्यांचं लक्ष लागून होतं. अखेर या सगळ्या राजकीय घडामोडीवर आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा आज सोशल मीडियावर व्हिडिओ टाकत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिपी विमानतळावर ज्यावेळी आगमन झाले होते त्यावेळी काही जण बॅगा घेऊन धावताना दिसत होते आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आणि आमदार निलेश राणे माजी आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा आरोप केला की आज सकाळी त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला आणि त्यांनी सुद्धा आरोप केला की शिवसेना शिंदे गटाने सुद्धा पैसे वाटले आणि एकनाथ शिंदे हेच यांच्यात हे तात्यातून आपल्या पैसे घेऊन आल्याचा आरोप हा माजी आमदार वैभव नाईक यांनी केला होता. त्यामुळे संपूर्ण राज्याचे राजकारण आहे हे पुन्हा एकदा ढवून आलेले आहे. आता मतदान प्रक्रियेत ही शांततेत सुरुवात झालेली आहे. मात्र या सर्व राजकीय धुमशानात कालच्या रात्रभर झालेल्या धुमशानामध्ये पुन्हा एकदा मालवणचं लक्ष हे पुन्हा एकदा राज्यात गेलेलं आहे. भाजप पदाधिकारी पैसे वाटत हा पुन्हा एकदा आरोप हा आमदार निलेश राणे यांनी ज्या गाडीत पैसे सापडले त्यामुळे पुन्हा एकदा आमदार निलेश राणे यांच्या आरोपात सत्य आहे की काय अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आणि पुन्हा एकदा या सगळ्या राजकीय घडामोडींवर पुन्हा एकदा राज्याचं राजकारण तापणार एवढं मात्र नक्की.